नमस्कार, आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण चपातीचा गोड तिखट व कुरकुरीत असा चिवडा बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। चपातीचा चिवडा बनवण्यासाठी येथे मी अशा प्रकारे चपातीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत। चपातीचा चिवडा बनवण्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे। आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया। त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत। 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालूया। त्यानंतर येथे मी 2 बारीक कापून कांदे घेतले आहेत ते घालूया। आता हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घेऊया। आता इथे कांदा मऊ झालेला आहे। आता यामध्ये आपण चपातीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत ते घालूया। आता हे सर्व मिक्स करून घेऊया व लो फ्लेमवर हे चपातीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत। व यामध्ये आता आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालायचं आहे। येथे चवीनुसार मीठ घालूया व 1 चमचा लाल मिरची पावडर घालूया। लाल मिरची पावडर फोडणीमध्ये घातली तरी देखील चालेल। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व चपातीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत। तर इथे चपातीचे तुकडे कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेतलेले आहेत। आता या चिवड्याला थोडीशी गोड चव येण्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा पिठी साखर घालूया। आता ही पिठी साखर या चिवड्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे। तर इथे आपला चपातीचा तिखट गोड व कुरकुरीत चिवडा बनून तयार आहे। तर तुम्ही अशा प्रकारे चपातीचा चिवडा नक्की ट्राय करून पहा। आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल। धन्यवाद।